संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। गेले 4 दिवस मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे आंबोलीतील मुख्य धबधबा काही अंशी प्रवाहित झालेला आहे। पाहूयात। गेले 3 ते 4 दिवस कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे आंबोली मुख्य धबधबा काही अंशी प्रवाहित झाला आहे। त्यामुळे आंबोलीचा धबधबा प्रवाहित होण्याकडे प्रतीक्षेत असलेले पर्यटक या धबधब्याने मुख्य धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झालेला असेल या आशेने आंबोलीत आले होते, परंतु त्यांचा काही अंशी हिरमोड झाला। तरीही मोठ्या प्रमाणावरती पर्यटकांनी आंबोलीच्या धबधब्याखाली जाऊन सेल्फी काढणं तसंच थोडंफार पाणी कोसळत होतं त्यावरती मनसोक्त भिजण्याचा आनंद घेत। हा पाऊस असा सुरू राहिल्यास पुढच्या शनिवार रविवारपर्यंत मुख्य धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित होईल अशी अपेक्षा येथील स्थानिकांनी व्यक्त केली। यंदा श्रावण महिना लवकर असल्यानं तत्पूर्वी उरला पर्यटन हंगाम सुरळीत पार पडावा अशी अपेक्षा येथील पर्यटन व्यावसायिकांनी व्यक्त केली। दरवर्षी 10 ते 15 मेला आंबोलीमध्ये पाऊस सुरू होतो, परंतु यंदाच्या वर्षी आंबोलीमध्ये जवळपास 1 महिना पाऊस उशिरा सुरू झाला। 21 जूनला आंबोलीमध्ये पाऊस सुरू झाला, त्यामुळे आंबोलीतील मुख्य धबधब्यासह इतर छोटे मोठे जे धबधबे आहेत ते खूप उशिराने प्रवाहित होणार आहेत। तरीही समाधानाची गोष्ट म्हणजे गेल्या 3-4 दिवसात जो पाऊस पडतोय त्याच्यामुळे काही अंशी का होईना आंबोलीतील धबधबे हे प्रवाहित झाले आहेत। चोहो बाजूला हिरवागार निसर्ग नटलेला दिसत आहे, धुक्याची चादर दिसत आहे। त्यामुळे या रस्त्यावरनं ये जा करणारे पर्यटक, वाहन चालक सुखावले आहेत। स्थानिक पर्यटन व्यावसायिक पण थोडे आनंदित झाले आहेत। तरीही येत्या शनिवार रविवारपर्यंत हा पाऊस असाच सुरू राहिला तर येत्या काळात रविवारपर्यंत सगळे धबधबे पूर्ण क्षमतेने प्रवाहित होणार आहेत, एवढं मात्र नक्की। गेल्या काही दिवसामध्ये पाऊस उशिरा सुरू झाल्याने जे नुकसान झाले आहे ते येत्या काळात भरून निघेल अशी पर्यटन व्यावसायिकांना आम्हाला अपेक्षा आहे।